हाय फ्रेंड्स, मयुरीज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे अंड्याची दम बिर्याणी. मस्त अशी तयार होते. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा हा बिर्याणीचा राईस दिसत आहे. चवीला तर हॉटेलपेक्षा भारी. नक्की एकदा बनवून बघा, मस्तच तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहेत. हे पॅकेटमधले तांदूळ नाहीत, सुट्टेच मी अर्धा किलो आणलेले आहेत. तांदूळ आपल्याला लांब सडक आणि जुना घ्यायचा आहे, त्यामुळे बिर्याणी मोकळी आणि लांब दाण्याची तयार होते. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी 3-4 पाण्यामध्ये हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ धुता वेळेस आपल्याला तांदूळ जास्त जोर देऊन दाबून धुवायचे नाहीत. हलक्या हाताने आपण हे तांदूळ धुवून घेऊयात. कारण जास्त जोर देऊन धुतले तर याचे तुकडे पडतील, त्यामुळे हलक्या हातानेच हे धुवून घ्या. हे तांदूळ अगोदरच धुतल्यामुळे याच्यातील स्टार्च निघून जातो आणि भात मस्त असा मोकळा तयार होतो. आता हे मी अजून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेते. हे तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता हे पाण्यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये कडक असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण कांदा तळून घेणार आहे. मीडियम साईजचे 3 कांदे मी पातळ लांब असे कापून घेतलेले आहेत आणि ते कांदे आपल्याला कुरकुरीत गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवून तेल कडक झाल्यानंतरच यामध्ये कांदा घाला आणि एकसारखा हलवत हा कुरकुरीत गोल्डन होईपर्यंत तळून घ्या. गॅसची फ्लेम कमी करून आणि तेल कमी गरम असताना कांदा घातला तर तो मऊ पडेल आणि तेल जास्त पिईल. त्यामुळे कडक तेलामध्येच हा कांदा तळून घ्या आणि कांदा तळताना एकसारखाच असा हलवत तळून घ्यायचा आहे. आता इथे आपला हा कांदा मस्त असा गोल्डन झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी हा काढून घेते. काढून घेताना सुद्धा हा चांगला नितळवून आणि ताटामध्ये पसरवून ठेवायचा आहे, म्हणजे तो लवकर थंड होतो आणि कुरकुरीतसुद्धा होतो. असा हा कांदा तळून बिर्याणीमध्ये वापरलात तर बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. बाकीचा कांदासुद्धा मी याचप्रमाणे छान तळून अंड्यांना चोळून घ्यायचं आहे. मसाले लावून झाल्यानंतर ही अंडी आपल्याला तळून घ्यायची आहेत. अंडी तळून घेण्यासाठी इथे मी 2-3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण ही अंडी तळून घेऊया. अंडी आपल्याला 3-4 मिनिटच तळून घ्यायची आहेत. जास्त तळली तर ती कडक होतील, त्यामुळे तुम्ही 3-4 मिनिटच तळून घ्या. उलटण्याने अशा प्रकारे एकसारखी परतवून सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित अशी ही तळून घ्यायची आहेत. हा कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. ट्रान्सपरंट झाल्यानंतर यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहेत. टोमॅटो आपल्याला छान पिकलेली लाल बुंद झालेली घ्यायची आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
हा कांदा यामध्ये एकजीव झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवून त्यामध्ये आपण पाऊण वाटी दही घालून घेऊयात. दही एकदम फ्रेश घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाही. मध्ये आपल्याला तळून घेतलेली अंडी घालून ती एकजीव करून घ्यायची आहेत. ह्या ग्रेव्हीमध्ये मीठ घातलेलं नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालून ते एकजीव करून घेऊयात. मीठ एकजीव करून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे अधूनमधून 1-2 वेळा हलवून घ्या. 10 ते 12 मिनटानंतर अंडा बिर्याणीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही ग्रेव्ही तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. गॅस ऑफ करून ही मी बाजूला ठेवून देते. तांदूळ शिजवून घेण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मी 1.5 ते 2 लिटर पाणी उकळून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि 3 तेजपत्ते, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फूल, 1 मोठी वेलची आणि 3 हिरव्या वेलच्या, 7-8 पुदिन्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा जिरं आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळल्यामुळे तांदळाचा कलर पांढरा शुभ्र येतो, त्यामुळे लिंबू पिळून घ्या आणि तांदूळसुद्धा मोकळा मोकळा शिजला जातो. आता इथे मी तर बघा सॉफ्ट झालेला आहे. मगाशी तुकडा पडला तसा तुकडा पडत नाही, म्हणजे हा 90% शिजलेला आहे. आता आपण हा गाळणीतून गाळून घेऊयात. नंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेला भात सुद्धा घालून घेऊयात. तो सुद्धा एकसारखा ग्रेव्हीवर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला 2-3 थर लावू शकता। व्यवस्थित असा हा भात पसरवून घ्या। हा भात पसरवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे। तुपामुळे खूप छान टेस्ट येते। आणि तूप घातल्यानंतर केशर घातलेलं इथे मी दूध घालत आहे, ते सुद्धा आपल्याला 2-3 चमचे घालून घ्यायचं आहे। अर्धा वाटी दुधामध्ये मी 5-6 केशरच्या काड्या घालून भिजत ठेवल्या होत्या। तुम्ही केशरच्या जागी पाव चमचा फूड कलर सुद्धा घालू शकता। यावर आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आणि 8-10 पुदिन्याची पाने सुद्धा घालून घ्यायची आहेत। आणि थोडासा तळलेला कांदा घालून परत एकदा यावर आपल्याला ग्रेव्ही पसरवून घ्यायची आहे। यावर सुद्धा सगळ्या बाजूने एकसारखी अशी ही ग्रेव्ही पसरवून घ्या। ग्रेव्ही पसरवून झाल्यानंतर यावर मी थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने पसरवून घेते आणि तळलेला कांदा। पुदिन्याची थोडीशी पाने घालून घेऊयात। ही दम बिर्याणी मी कुकरमध्ये बनवत आहे, त्यामुळे कुकरचं झाकण लावल्यामुळे कुकर पॅक होईल आणि बिर्याणीला छान दम बसेल। तुम्ही जर टोपात बनवत असाल तर झाकण लावून पिठाने सील करून घ्या, म्हणजे बिर्याणीला छान दम बसेल। आता याचं झाकण लावून आपण 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवरती ठेवून देऊयात। कुकरची शिट्टी काढायची आहे। इथे आपली अंडा दम बिर्याणी तयार झालेली आहे। माझी ही बिर्याणीची रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, मस्त तयार होते। तुम्हाला जर चिकन बिर्याणी किंवा व्हेज बिर्याणीची रेसिपी हवी असेल तर ती मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेली आहे। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, हवी असेल तर ती तुम्ही चेक करून बघा। माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका। आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा। आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।